Hello and welcome all to the second lecture on history of microbiology. In today's lecture we will see contribution of a person who was not well educated, who was not a scientist by profession, but whose passion for observing invisible individuals and whose passion for constructing microscopes made him to be known as father of microbiology. You guessed it absolutely right. We are going to talk about Antonie Van Leeuwenhoek. Now this can also be spelled as Antony or simply Anton, Anton van Leeuwenhoek. So here you are seeing a person who is also most known for being a pioneer of microscopes. So let us see contribution of Anton van Leeuwenhoek. So he was the first one for bringing these microorganisms and microscopes to the world. By profession he was a Dutch draper. He was a textile merchant who used to sell textiles. आणि कापडांची क्वालिटी बघण्यासाठी त्यांना लेन्सेसची गरज पडायची. त्याच लेन्सचा वापर करून त्यांनी बॅक्टेरिया, अल्गी, फंजाय, प्रोटोझोआ यांचे ऑब्झर्वेशन केलं. ही वॉज द फर्स्ट वन टू ऑब्झर्व लाईव्ह मायक्रोऑर्गनिझम्स थ्रू मॅग्निफाईंग लेन्सेस. ही कन्स्ट्रक्टेड मोर दॅन 400 मायक्रोस्कोप्स, ज्यापैकी काही सध्या शिल्लक आहेत. आणि अँटनी व्हॅन लीव्हनहूकनी सिंगल बायकॉन्व्हेक्स लेन्सेस कन्स्ट्रक्ट केले होते. Lenses construct on a green kernel was his passion. And magnification of his microscopes was around 200 times. सुरुवातीला लिव्हनहूकने कशाचं ऑब्झर्वेशन केलं तर ही ऑब्झर्व्ड प्रोटोझोआ अँड शेप्स ऑफ बॅक्टेरिया अँड अल्गी. आता हे प्रोटोझोआ होते, बॅक्टेरिया होते, अल्गी होते, हे जे टर्मिनॉलॉजीज आपल्याला आत्ता माहिती आहेत. लिव्हनहूकने ऑब्झर्व केलं, त्याला त्यांनी वेगळं नाव दिलं होतं. त्यांनी काय म्हटलं होतं हे आपण पुढे पाहूयात. हे प्रोटोझोआ, बॅक्टेरिया, अल्गी हे डिफरन्सिएशन हे नावं खूप नंतर आलेली आहेत. लिव्हनहूक वॉज बॉर्न ऑन October 24, 1632 in Delft, which is in Holland, and he died on 26th of August 1723. His father was a basket maker while his mother's family were brewers, and he himself was a textile merchant. As a child, he went to school in Vermont, where he lived with his uncle in Benzwen, and in 1648 he was apprenticed as a linen draper. Then in 1654 he returned to Delft at his birthplace, where he lived till his last breath. What was Leeuwenhoek's profession? Leeuwenhoek was a textile merchant. ते एक कापड विक्रेता होते. आता कापडांची क्वालिटी बघण्यासाठी त्यांना लेन्सेसची गरज असायची, मॅग्निफाईंग लेन्सेसची गरज असायची. 1668 दरम्यान त्यांनी स्वतःच ते लेन्सेस तयार करण्याचे शिकले. मग त्या लेन्समधून त्यांनी काही सिंपल मायक्रोस्कोप कन्स्ट्रक्ट केले. आता यामधून मायक्रोस्कोप जे काही त्यांनी कन्स्ट्रक्ट केले होते त्यामधून कापडांची क्वालिटी बघण्याबरोबरच त्यांना एक छंद जडला. आणि तोच छंद म्हणजे ते कुठलंही सॅम्पल असो, वेदर दॅट वॉज मड, सॉईल और हिज टूथ सॅम्पल और फेसेस और सलाइवा, ही यूज टू ऑब्झर्व दोज सॅम्पल थ्रू दोज लेन्सेस. आता यासाठी त्यांना प्रेरणा कुठून भेटली? वॉज इन्स्पायर्ड बाय ऑब्झर्वेशन्स दॅट वेर इलिस्ट्रेटेड इन मायक्रोग्राफिया बुक. मागील लेक्चरमध्ये आपण पाहिलं मायक्रोग्राफिया हे बुक कोणी लिहिलं होतं? इट वॉज रिटन बाय रॉबर्ट हुक. रॉबर्ट हुकनी मायक्रोग्राफी या पुस्तकामध्ये जे काही इलिस्ट्रेशन्स काढले होते त्यावरून लिव्हनहूक प्रेरित झाले. आणि त्यांनीही मग वेगवेगळे सॅम्पल्स, मग ते लाळ असेल, फेसेस असेल, मड असेल, हे बघण्यास सुरुवात केली. लिव्हनहूकने जे काही मायक्रोस्कोप कन्स्ट्रक्ट केले ते असे सिंपल मायक्रोस्कोप होते. हिअर यू कॅन सी अ मायक्रोस्कोप, सिंपल मायक्रोस्कोप कन्स्ट्रक्टेड बाय लिव्हनहूक. दिस इज अ मेटल प्लेट. लेट अस से अ मेटल प्लेट वॉज मेड अप ऑफ ब्रास. याला इथे एक होल असायचं. या होलमध्ये त्यांनी लेन्स फिट केला होता. आणि इथे जे तुम्हाला दिसते इट वॉज अ माउंटिंग फॉर पुटिंग सॅम्पल. इथे जे शार्प पॉईंट दिसते त्या शार्प पॉईंटवर सॅम्पल ठेवलं जायचं. दिस इज अ स्टँड. इथे जे काही स्क्रू आहेत त्याने हे सॅम्पल खालीवर केलं जायचं जेणेकरून त्या लेन्समधून ते ऑब्झर्व केलं जाईल. इथे हे पकडायला लागायचं हाताने, तर इट वॉज अ होल्डर वी कॅन से. सो दिस इज अ डायग्राम ऑफ मायक्रोस्कोप कन्स्ट्रक्टेड बाय लिव्हनहूक. तर आजकालचे जे काही मायक्रोस्कोप्स आहेत त्याच्या कंपॅरिझनमध्ये हे खूपच सिंपल मायक्रोस्कोप आहे. या पूर्ण मायक्रोस्कोपची लांबी जर बघितली तर ही 3 ते 4 इंच लांब असायची. तर मायक्रोस्कोपमधून जे काही लिव्हनहूक ऑब्झर्व करायचे, सलाइवा असेल, त्यांचे टूथ सॅम्पल असेल, रेन वॉटर असेल, मड असेल किंवा फेसेस असेल, या सर्वांचे जे काही त्यांना ऑब्झर्वेशन मिळाले होते ते ऑब्झर्वेशन्स त्यांनी कम्युनिकेट करायला सुरुवात केली. कुणाशी कम्युनिकेट करायला सुरुवात केली?
the Royal Society of London. So he took a membership. He became a fellow of Royal Society of London, and in 1673 he started to write letters to Royal Society of London. काय लिहायचे ते त्यात? त्यांनी मायक्रोस्कोपमधून जे सॅम्पल बघितले त्या सॅम्पलमधून त्यांना काय काय ऑब्झर्व झालं त्याचे ते काही चित्र काढायचे. आता लिव्हनहुकची जी लँग्वेज होती ही यूज टू नो ओनली डच. त्यांना फक्त डच यायची. मग त्यांचे जे काही ऑब्झर्वेशन्स असायचे ते ट्रान्सलेट करून घ्यायचे. इंग्लिशमध्ये त्याचे ट्रान्सलेशन केलं जायचं आणि ते कम्युनिकेट केलं जायचं रॉयल सोसायटी ऑफ लंडनला. तर त्यांचं जे काही फर्स्ट लेटर होतं, फर्स्ट ऑब्झर्वेशन कशाचे होते तर स्टिंग ऑफ बीज. In 1673 to 1723, he wrote about invisible microscopic structures he saw through microscope. जवळपास 50 वर्ष यांचा पत्रव्यवहार चालला लिव्हनहुकचा आणि रॉयल सोसायटी ऑफ लंडनचा. तर मायक्रोस्कोपमधून अशा विविध सॅम्पलचं जेव्हा लिव्हनहुक ऑब्झर्वेशन करायचे तेव्हा त्यांना माहिती नव्हतं की ते बॅक्टेरिया आहेत की प्रोटोझोआ आहेत की आणखी काही आहे. त्यांना फक्त इतकंच माहीत होतं की काहीतरी त्यांना हालचाली दिसत आहेत ज्या की उघड्या डोळ्यांनी बघितल्या जाऊ शकत नाहीत. He only observed those invisible entities to which he called as Dirken in Dutch. आता हे त्यांनी जे लेटर्स लिहिले ते डचमध्ये होते. त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन जर करायचं झालं तर ते येईल ॲनिमल लाईक. सो इट वॉज ट्रान्सलेटेड टू ॲज ॲनिमाल्क्युल्स. जे काही लिव्हनहुकला ऑब्झर्वेशन झाले होते त्याला त्यांनी काय नाव दिलं इंडिव्हिज्युअल्सला, त्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सला त्यांनी म्हटलं ॲनिमाल्क्युल्स. You might be asked about this in your competitive examinations. So Leeuwenhoek called them as animalcules. On and around in his 50 years of communication to Royal Society in London, he wrote 200 letters. So in one of the letters he communicated to Royal Society in London, he wrote, I found floating therein earthly particles, some green streaks, spiral wound serpentine wise, that means a snake-like, which were orderly arranged, and whole circumstance of each of these streaks, that is these snake-like streaks, was about thickness of hair on one set. केसा इतका थिकनेस असणारं त्यांना काही अशा सापासारख्या हालचाली मिळाल्यात. To which he called as animalcules. So for 50 years of letters he wrote to Royal Society in London. Those were originally written in Dutch language, which were then translated into Latin or English, and those were printed in Philosophical Transactions of Royal Society. तर 50 वर्षाच्या पत्रव्यवहारानंतर आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 20 नोव्हेंबर 1719 साली लिव्हनहुकनी रॉयल सोसायटी इन लंडनला एक पत्र लिहिलं. त्यामध्ये ते लिहितात की आय एम टर्निंग 80 years old, माय हँड्स आर वीक अँड ट्रेम्बलिंग. दिस इज माय फेअरवेल टू यू. आय वॉन्ट टू थँक यू अगेन फॉर द ऑनर दॅट वॉज मेड टू मी बाय मेकिंग मी अ मेंबर ऑफ युअर रिनाउंड सोसायटी इन 1679. तर अशा प्रकारे लिव्हनहुकनी जे काही योगदान दिलं मायक्रोबायोलॉजीमध्ये, त्यांनी विविध सॅम्पल्सचं ऑब्झर्वेशन केलं. त्यात त्यांना दिसलं की काही अदृश्य असे प्राण्यांसारखे हालचाली असणारे इनव्हिजिबल जीव आहेत, त्यांना त्यांनी म्हटलं ॲनिमल्क्युल्स. आणि त्यांच्या याच योगदानाबद्दल त्यांना फादर ऑफ मायक्रोबायोलॉजी, बॅक्टेरियोलॉजी, हिमॅटोलॉजी, हिस्टोलॉजी आणि प्रोटोझोलॉजी म्हणतात. कारण प्रोटोझोआचं ऑब्झर्वेशन करणारी सुद्धा ते पहिलीच व्यक्ती होती. So this was all about contribution of Leeuwenhoek in the field of microbiology. We will soon meet with another lecture where we are going to see controversy over spontaneous generation. That's all for today. Thank you very much.